नमस्कार, रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला एक स्नॅक्सची रेसिपी दाखवणार आहे, पनीर कटलेट। पण ह्याच्यात एक वैशिष्ट्य असं आहे की ह्यात मी अजिबात बटाटा घालणार नाहीये। चला तर सुरुवात करूया। आता आपण पनीर कटलेट करायला घेऊया। तर सुरुवातीला आपण काय करूया, इकडे मी पाव किलो पनीर घेतले आणि ते किसून घेतलेले आहे। आणि जर तुम्हाला बुर्जीसाठी आपण जे नॉर्मल पनीर करतो ते तुम्ही घेतलं तरीही चालणार आहे। त्याच्यानंतर 1 टीस्पून चिली फ्लेक्स, 1 टीस्पून आलं आणि लसणाची पेस्ट, कसुरी मेथी 2 टीस्पून, 1 टीस्पून किचन किंग मसाला, 1 टीस्पून गरम मसाला, मीठ चवीप्रमाणे, पुदिना घ्यायचा आपण इथे आपण चिरून घेत नाहीये, हातानेच मोडून घ्यायचे तो। आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचे। ह्याच्यामध्ये आपण बटाटा नाही घातलेला आहे, बाइंडिंग साठी ब्रेड क्रम्स नाही घातले, काहीच नाही घातले। हे मिक्स झालेले आपण आता हे बाजूला ठेवूया आणि आता आपण मैद्याची पेस्ट करायला घेऊया। इथे मी साधारण घेतलंय 4 टेबलस्पून मैदा। तुम्हाला लागेल तेवढा तुम्ही घ्यायचंय, जेवढे आपल्याला कटलेट्स करायचे तेवढेच घ्यायचे। थोडंसं पाणी घ्यायचंय आणि ह्याची पेस्ट करायची। अगदी जाड पण नाही आणि अगदी पातळ पण नाही। छान अशी पेस्ट केलेली आपण बघा, अगदी घट्ट पण नाहीये आणि अगदी पातळ पण नाहीये, मध्यम कन्सिस्टन्सी घेतलेली आहे आपण। आता हे आपण बाजूला ठेवूया। आता आपण कटलेट्स करून घेऊया। ह्याचे तुम्ही कुठचेही शेप देऊ शकतात, गोल द्या किंवा चपटा द्या किंवा रोल केला तरी चालेल। आपण इकडे चपटे करूया आणि थोडेसे छोटे करूया। अशा प्रकारे आपण हे सगळे कटलेट्स करून घेऊया। आता आपले सगळे कटलेट करून झालेले आहेत। तेल मी ऑलरेडी अगोदरच तापत ठेवलेलं आहे, पण बघूया आपण तेल तापलंय का। तेल तापलेलं आहे। मैद्याच्या बॅटर मध्ये आपण डीप केले, मग ब्रेड क्रम्स मध्ये रोल केले आणि आता आपण डीप फ्राय करणार आहोत। आणि अशा प्रकारे सगळे आपण कटलेट्स करून घ्यायचे। झालेले आपण काढून घेऊया। आणि आता बाकीचे पण आपण हे तळून घेऊया। अशा प्रकारे आपले सगळे कटलेट जे आहे ते तळून झालेले आहेत। गॅस बंद करूया। अशा प्रकारे आपले पनीरचे कटलेट तयार झालेले आहेत, गरमागरम आहे। तुम्ही हे करून बघायचे, मला कमेंट्स मध्ये कळवायचे आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी रुचकर मेजवानी बघत राहायचंय।